महापालिकेच्या जागेवरील वीज वितरण कंपनीच्या विद्युत डिपींसह कार्यालयीन इमारतींना व्यावसायिक दरानं मालमत्ता कर आकारण्यास मनपानं सुरुवात केली आहे. वीज बिल थकवल्याच्या कारणावरून कनेक्शन कापून वीज कंपनीकडून मनपाची वारंवार कोंडी केली जाते. वीज कंपनीच्या या कारवाईचा वचपा काढण्यासाठी मनपामार्फत मालमत्ता करासाठी तगादा लावला जातोय. शहरातील पथदिवे, सार्वजनिक सभागृह, अन्य इमारती आदी 100 हून अधिक मीटर फॉल्टी असल्यामुळे महापालिकेला वर्षाला सुमारे 1 कोटी रुपयांची आर्थिक झळ बसते. त्यातच काही महिन्यांपूर्वी महावितरणनं महापालिका मुख्यालय आणि सिद्धार्थ उद्यानाची 42 लाख रुपयांचं वीज बिल थकवल्याप्रकरणी वीज कनेक्शन कापलं होतं. तर नुकतंच छत्रपती शिवाजी महाराज पुराण वस्तू संग्रहालयाची वीज महावितरणाच्या वतीनं कापण्यात आली होती. यामुळे महापालिका प्रशासनाचा संताप अनावर झाला आहे. शहरात ठिकठिकाणी महापालिकेच्या जागेवर महावितरण कंपनीनं विद्युत डीपी बसवले आहेत, मात्र आजपर्यंत जनसेवेचा भाग म्हणून त्यासाठी कर आकारणी करत नव्हते. परंतु कंपनीकडून सातत्यानं महापालिकेचं वीज कनेक्शन कापलं जात असल्याची बाब लक्षात घेत महापालिकेनं 2010 पासून शहरातील 235 विद्युत डीपीला एकूण 1,76,99,000 रुपयांचा मालमत्ता कर आकारण्यात आला आहे. महावितरणच्या 579 पैकी 235 डीपींना कर लावण्यात आलेला आहे. महावितरण आणि महापालिका यांच्यातील हे शीतयुद्ध कुठपर्यंत चालतं हे पाहणं आता रंजक ठरेल.